विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता तिसरीची जी पहिली कविता आहे रानवेडी, तुकाराम धांडे यांची ही कविता, याचे काही प्रश्न उत्तरं आज आपण पाहणार आहोत. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला, समानार्थी शब्द लिही. समानार्थी शब्द लिही. डोंगर. डोंगर म्हणजे पर्वत, अचल, गिरी, शैल. रान. रान म्हणजे जंगल, वन, अरण्य असे रान या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर गवताचे समानार्थी शब्द म्हणजे तृण, घास, चारा अशा पद्धतीने गवताचे समानार्थी शब्द सांगता येतील. फूल. फुलाचा समानार्थी शब्द सुमन, पुष्प, कुसुम. कान म्हणजे कर्ण. वारा म्हणजे पवन, अनिल, समीर, वायू, वात असे वाऱ्याचे समानार्थी शब्द आहेत. झुला म्हणजे झोका. तर पानसाबरी म्हणजेच निवडुंग. निवडुंगाचं एक झाड असतं. आभाळ. आभाळाचे समानार्थी शब्द आकाश, गगन, अंबर, व्योम, अंतराळ असे काही आभाळाचे समानार्थी शब्द आहेत. तोंड म्हणजे मुख, वदन. तर गाय. गाईचा समानार्थी शब्द कपिला, धेनू, सुरभी, पयस्विनी. वाटचे समानार्थी शब्द रस्ता, मार्ग, पथ. ढगाचे समानार्थी शब्द मेघ, घन, जलधर, अभ्र. नाच म्हणजे नृत्य. पाऊस पहाडी म्हणजे पावसाची सर. गडदिक म्हणजे डोंगराची कपार. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिही. मुलगी कोणावर भाळली? तर मुलगी डोंगरावर भाळली. मुलीने कानात काय घातले? मुलीने कानात रानगवताची फुले घातली. मुलीने गळ्यात कशाचा हार घातला? चाईच्या फुलांचा हार मुलीने गळ्यात घातला. टणटणीच्या फुलांचा उपयोग मुलीने कसा केला? टणटणीच्या फुलांचा उपयोग मुलीने नाकातील नथ म्हणून केला. मुलीने केसात कोणती फुलं माळली? मुलीने केसात बुरांडीची फुलं माळली. मुलीने कशाचा झोका केला? वडाच्या पारंब्यांचा झोका मुलीने केला. मुलीचे तोंड लाल का झाले? निवडुंगाचे फळ खाल्ल्यामुळे मुलीचे तोंड लाल झाले. मोर कधी नाचला? तर ढगांचा गडगडाट ऐकल्यावर मोर नाचला. पावसाची सर आल्यावर मुलगी कुठे पळाली? पावसाची सर आल्यावर मुलगी डोंगराच्या कपारीकडे पळाली. रानवेडी या कवितेचे कवी कोण? निसर्गकवी तुकाराम धांडे हे रानवेडी कवितेचे कवी आहेत. कवितेत आलेल्या मानवी अलंकारांची नावे काय असतील? तर कानातील डुलं, गळ्यातील गळसर आणि नाकातील नथ असे काही मानवी अलंकार या कवितेत आले आहेत. अशा पद्धतीने कवितेत असलेल्या
काही प्रश्नांचा आज आपण अभ्यास केला आहे. हे सर्व प्रश्न उत्तरं चांगले पाठ करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.